पूजा शेयर कर, पूजा बात कर, एक नंबर वार्ता व्हाट्सअप इतने लेट आओ व्हाट्सअप बता डायरेक्ट शेयर करो
डायलॉग बघायला दिसतं रे मम्मीकडे सांग बरं बघून मम्मीकडे बघायला आमच्या घरात रेंज आरती कोणीची होती नाही घरात रेंज ती करणार इंस्टाग्रामवर खूप असते आणि माझ्या जाऊन इंस्टाग्रामवर खूप असतं
lagi ya.